रामा पेडणेकर या मंडळाचा सेक्रेटरी व सार्वजनिक गणेश विश्वस्त मंडळ आम्ही गेली 1987पर्यंत सुरू झालो व आमचा 33वा गणेशोत्सव आणि या 9 दिसाच्या गणेशोत्सवान असे भरगच्चे असे कार्यक्रम आम्ही आयोजित केल्ले आसा. ताका पुरस्कृते सुद्धा भरपूर मेळ्ळे आहा. देंगी काढून हे काढून आम्ही हो उत्सव साजरो करता. गांवांतले शिवोली गांवांत हो एकूच सार्वजनिक गणेश असल्या कारणान लोकांचो भरपूर असो पाठिंबा आमकां मेळटा आनी हो उत्सव आमी असोच फुडें व्हरपाचें आमचो मनोगत आहा. आनी भरगच्चे कार्यक्रमांक सुद्दां उपस्थिती भरपूर प्रतिसाद लोकांचो मेळटा आमकां. मंडळाचे जे सदस्य आहा न्हू ते रात दीस आपले काम गरुड झेप मारपाची एक आमचो संकल्प आहे. तर आमचे मंडळाचे सगळे सभासद रात्रंदिवस काही आम्ही काम करून या उद्दिष्टात एक साधून